कपडाल ते वडले काय लागले रे? वडले 20 रुपयाचे. हा वडले बरं मोडी नाही रे ना मोठी ना पत्र. अरे मोठी ता अरे ओय, अरे अरे ओय. अरे मोडी पैसे होणार रे ना तो हो तो येते दी. कोण रे हो तो येतो. बरे बरे दिता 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 पात्रा इंग्या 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 झाले. अरे ता दूर धावला ओय धावान गेलतो. होय ते 19 रुपये मोडी बोललाय हा. होय ते तुको दी म्हणून सांगला त्याने को किती दी मुळे त्याको किती दिल नाही. अरे ते माखो बोना ते को विचार तू किती खबर ना त्या किती खबर मागे थोकले आहे ना का टोकली तुगे किती हात आहे हा मुगे किती आहे नाही. अरे त्याने सांगलं हे तुको दी म्हणून सांगला ते माखो बोलना तू किती खबर ना त्या किती खबर हा. सा बेजार गोत मरतो बेजार तू किती बेजार जाता तो किती बेजार जायना हांव किती बेजार जायना. ते देवा विचार देवा किती विचार मोठा तुको किती विचार ना म्हणतो. तुगे तुको उलोपाकू नका म्हाका मुको उलोवपा नाक जाल्यार लोकांक उलय म्हणून. प्लीज रे पांय पट रे पांय पटा तुमची पांय कित्या पडटा देवा पांय कित्या पडा. प्लीज जो हाय ना का पांय पटा आ वयता तुगे जीव कित्या हाय नाक म्हणतो तू मुगे जीव कित्या हाय ना. तू नाका आणि तुगे पैसा बी नाका जॉब बी नाका अरे अरे पाहिलंय तू नाका आणि पसरो नाका तुका तर पसरो काय होय त्यामुळे बेजार जाईन गेला म्हाका बेजार करपा लोकां बरें दिसता आनी कोण मेट जाल्यार चयता.